रिंगा रिंगा रोजेस पॉकेट फुल ऑफ पोजेस. मे महिन्याची सुट्टी पडली आहे, मुलं घरी आहेत आणि मुलांना काय खायला घालायचं हा अनेकांना प्रश्न असतो. त्यामुळे आज मी बनवून दाखवणार आहे व्हेज पुदिना पॉकेट्स. नमस्कार, मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपल्या सगळ्यांचं रुचकर मेजवानीच्या स्वयंपाकघरात स्वागत करतोय. चला तर मग तयारी करूया. वेज पुदिना पॉकेटसाठी पहिल्यांदा काय करायचं आहे तर 1 वाटी अख्खी मी फ्रेश पुदिना घेतलेला आहे. तो आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. सो पुदिना छान असा चिरून घ्यायचा आहे. तो एकदा कापून घेतला की आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे एक मिक्सिंग बाउल घेऊया. त्यात हा बारीक चिरलेला सगळा पुदिना घालूया पहिल्यांदा. त्याचा एक खूप छान फ्लेवर येतो. डो बनवण्यासाठी हे मी पीठ घेतलेलं आहे. हे 5 प्रकारची पीठं मिक्स आहेत, ज्याच्यात ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदळाचं पीठ आणि बेसनाचं पीठ म्हणजे चण्या डाळीचं पीठ अशी 5 प्रकारची पीठं आहेत. ती सगळी साधारण 1 बाउल मी घेणार आहे. चिली फ्लेक्स 2 मोठे चमचे सगळे त्याच्यामध्ये घालायचे. ओवा 1 मोठा चमचा हातावरती छान कुस्कुरायचा आणि मग त्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे काय होतं की पुदिना आणि छानपैकी ओव्याचा जो फ्लेवर आहे तो छान आपल्याला ह्या पिठामध्ये लागतो. आता चवीनुसार मीठ, साधारण 2 चमचे तेल. पहिल्यांदा आता हे मिक्स करूया. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून मग ते छानपैकी मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण छान हे मळून घेतलंय. त्याच्यावरती थोडं तेल घालायचंय. तेलाचा हात फक्त आपण हे झाकून ठेवूया. 10 मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पण तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करूया. पुदिना स्प्रेड तयार करायचा आहे. 1 अख्खा मोठा बाउल मी पुदिना घेतलाय देठांसकट, तो सगळा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. जिरं छोटे 2 चमचे. 1 अख्खं लिंबू आपल्याला त्यात पिळून घ्यायचंय. चवीनुसार मीठ आणि आपण छानपैकी त्याची पेस्ट करून घेऊया. छान हा पुदिना स्प्रेड जो आहे तो आपण ह्याच्यात काढून घेऊया. पुदिना स्प्रेड तयार आहे. आता व्हेज पुदिना पॉकेटसाठी जी स्टफिंग आहे त्याची भाजी तयार करून घेऊया. गॅस ऑन करूया. बटर 1 मोठा चमचा. बटर छान वितळलंय. आता त्याच्यावरती आपल्याला चॉप्ड गार्लिक घ्यायचंय. अगदी फाईनली चॉप करून घ्यायचंय. 2 मोठे चमचे. थोडंसं टॉस करूया. लसूण थोडासा लालसर झाला की ताबडतोब त्याच्यामध्ये बारीक चिरलेला 1 मोठा कांदा घालायचा आहे. तोही फक्त एकदा थोडासा परतूया. आता ह्यामध्ये आपल्याला 3ही रंगाच्या सिमला मिरची घ्यायच्या आहेत, कारण ते फिलिंग जे आहे ना ते कलरफुल दिसलं पाहिजे. त्याच्यामुळे पिवळी, लाल आणि हिरवी अशी आपण 3ही सिमला मिरची चॉप्ड करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा ह्या सगळ्या सिमला मिरची घातल्यावरती टॉस करायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे फक्त. थोडंसं अगदी परतलं, जास्त परतायचं नाहीये की लगेच त्याच्यामध्ये पनीर घेतलेले आहेत मी 1 बाउल छान क्यूब्स करून, तेही सगळे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. मिक्स करूया. पनीर साधारण 150 ग्रॅम आपल्याला घ्यायचंय. सो आपण आता गॅस थोडासा बारीक करूया आणि काय करायचंय, खलबत्ता घ्यायचा आहे. त्यात साधारण 15 ते 20 काळी मिरी घ्यायच्या आहेत आणि छानपैकी त्या कुटायच्या आहेत. सो छान फ्रेशली आपण काळी मिरी वाटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, कारण त्याचा जो फ्लेवर आहे ना तो फक्त आपण ह्या भाजीला देणार आहोत. बाकी मसाले कोणतेही वापरलेले नाहीत. त्यामुळे मस्तपैकी ह्याच्यामध्ये आता मिक्स करूया. आता चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सगळं मिक्स करूया.
गॅसची फ्लेम मोठी करूया आणि या भाजीला जे पाणी सुटतं ना ते हाय फ्लेमवरती सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. टॉस करता करता गॅस बंद करूया. स्टफिंग छान तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये ते काढून घेऊया आणि हे स्टफिंग थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण जो डो तयार करून घेतला आहे तो बघूया. 10 मिनिटं ऑलरेडी झालेली आहेत. छान सेट झालाय. आपण त्याची आता छान पोळी करायची आहे कारण आपल्याला त्याचे पॉकेट्स तयार करून घ्यायचे आहेत. त्याची आपण आता पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना खूप पातळ लाटायची नाहीये कारण त्याच्यातलं स्टफिंग जे आपण भरणार आहोत ते बाहेर येता कामा नये ह्यासाठी. त्यामुळे त्याचा थिकनेस हा थोडा मध्यम असला पाहिजे. पिझ्झा कटर त्याचे साइड्स कापून घेऊया. हा साधारण असा स्क्वेअर तयार झाला की त्याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. हे सगळे आपल्याला असे तयार करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे प्लेटवरती थोडंसं पीठ पसरवूया म्हणजे ते चिकटणार नाहीत. एक एक ठेवूया आपण त्याच्यामध्ये. अशा प्रकारे सगळे आपण पुन्हा असे स्क्वेअर्स तयार करून घेऊया. वेज पुदिना पॉकेटसाठी आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे. तेलही गरम होतंय. आता काय करायचंय ही एक पहिले शीट घ्यायची जी आपण तयार करून घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडीशी जी पुदिना स्प्रेड आपण करून घेतलाय याला लावून घ्यायचं इथे. सो आता आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते अगदी छोटा चमचा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ठेवायचं कारण काय आपण छोटे छोटे पॉकेट्स बनवणार आहोत त्याच्यामुळे ते बाहेर येता कामा नये. त्याच्यावरती चीज. आता काय करायचंय मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. थोडंसं चिमूटभर मीठ आणि लाल मिरची पावडर असं करून थोडं पाणी घालून त्याची स्लरी तयार करून घेतली आहे. आता चारी जे कॉर्नर्स आहेत त्याला लावून घ्यायचं आहे. काय होतं की जेव्हा आपण हे पॉकेट्स बनवू तेव्हा स्टफिंग बाहेर येणार नाही. आता अगदी सोपं आहे. त्याचे चारी जे कॉर्नर्स आहेत ते आपल्याला पॅक करायचे. अगदी हलक्या हाताने एक पॅक झाला. दुसऱ्या साईडनी हे एकदा पॅक झालं की फक्त त्याचे जे कॉर्नर्स आहेत ते आपल्याला प्रेस करून घ्यायचे. त्याला एक छान शेप पण येतो. परफेक्ट. सो अशा प्रकारे हे जे पॉकेट्स आहेत ते आपण सगळे तयार करून घ्यायचे आणि मग डीप फ्राय करायचे. अशा प्रकारे आपले सगळे वेज पॉकेट्स आपण तयार करून जे घेतलेले आहेत. एका बाजूला तेलही छान गरम झालेलं आहे. शेवटचा जो तयार झाला आहे तो डायरेक्टली मी तळायला टाकतोय. हे सगळे जे पॉकेट्स आहेत तेही आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत आणि आपल्याला एका वेळेला खूप पॉकेट्स नाही घालायचे आहेत. मंद आचेवरती कारण आपलं तेल तापलेलं आहे. मग थोडासा फ्लेम कमी करून मंद आचेवरती छानपैकी आपल्याला हे तळायचे आहेत. परफेक्ट. सो मंद आचेवरती छान असे पॉकेट्स आपण तळून घेतलेले आहेत. खूप लालसर रंगावरती तळायचे नाही आहेत. काढून घेऊया आपण. सो अशा प्रकारे आपण बाकीचे जे पॉकेट्स बनवलेले आहेत तेही छान फ्राय करून घेऊया. वेज पॉकेट्स बरोबर ती छान एक डिप तयार केलेला आहे. तो असा आहे की मगाशी आपण एक पुदिन्याची चटणी केली होती किंवा एक स्प्रेड तयार केला होता. ते घ्यायचंय. त्याच्यामध्ये दही घालायचं. 3 प्रकारच्या सिमला मिरची ज्या आपण चॉप करून घेतल्या होत्या त्या त्याच्यामध्ये मिक्स करायच्या आणि चीज घालायचं. छानपैकी मिक्स करून असा हा डिप तयार होतो. वेज पुदिना पॉकेट्स या डिप बरोबर उत्कृष्ट लागतात, चविष्ट लागतात. मंडळी, मी शेफ तुषार प्रीती देशमुख अशाच वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला दाखवत जाणार आहे. पण ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रुचकर मेजवानी हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि ही रेसिपी कशी झाली आहे त्यावरतीच कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद.